राज्यात शिंदे फडणवीसांनंतर अजित पवारांनी पक्ष फोडत सरकारला पाठिंबा दिलाय. राज्यात सध्या पॉलिटिकल सर्कस सुरू आहे असा हल्लाबोल डॉक्टर जयेंद्र परोळकर यांनी केलाय. पाहूयात. सध्या महाराष्ट्र राज्यात राजकीय क्षेत्रात म्हणजे राज्याचं जे मंत्रिमंडळ आहे त्याच्यात जे काही चालू आहे ते एखाद्या सर्कशीला शोभेल. सर्कस जी होती, आता सर्कसीचं हे कमी झालं, पण एकेकाळी सर्कस लहान मुलांसाठी आणि आबालवृद्धांसाठी फार आकर्षण असायचं. त्यात कोलांट्या उड्या असायच्या, वेगवेगळे प्राणी असायचे. तर ही एक सर्कसच आहे, पॉलिटिकल सर्कस असंच दिसतंय. आणि जनतेचे अनेकविध प्रॉब्लेम आहेत, पण तरी जनतेची करमणूक होते या सगळ्या भागात. आता प्रश्न असा आहे की साधारण वर्षापूर्वी एकनाथ शिंदे साहेब शिवसेना फोडून शिवसेना स्वतःची करून मग त्यांना इलेक्शन कमिशनने पण तसाच चिन्हही दिलं, पक्षही दिलं, सगळं आंदण दिल्यासारखं, आणि एक सरकार बनलं, शिंदे फडणवीस सरकार. आणि पुन्हा आता 10, 15, 12 दिवसापूर्वी अजित पवारांनी राष्ट्रवादी पक्ष फोडला. म्हणजे पक्षच फोडून पक्ष हायजॅक अशीच प्रक्रिया चालू आहे आणि महाराष्ट्राने ही ट्रेंडच चालू केली. आता हे सगळ्यांसमोर आहे. पण मुळात आता प्रश्न असा आहे की जे सरकार, त्यांच्याकडे 160, 165 आमदार होते, बहुमत होतं, त्याच्यात अजून हे 30 का 32 का 29 का 35 हे राष्ट्रवादीचे आमदार, अजून तो आकडा निश्चित नाहीये, आणि दुसरे उपमुख्यमंत्री. आता त्याचे पडसाद असे आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने की हे तर दिसतच आहे की आज उद्या काहीतरी विस्तार होणार आहे. आणि आधीच राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांना कॅबिनेट दर्जाची शपथ देण्यात आली आहे, कॅबिनेट मंत्र्याची. म्हणजे 43 पैकी 29 मंत्री हे झालेले आहेत. आणि आता उरलेल्या ज्या 14 जागा आहेत तिथे विस्तार होईल असं म्हटलं जात आहे. आणि त्यासाठी रात्री अपरात्री या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या रात्रीच्या अंधारात, म्हणजे सगळं रात्रीच्या अंधारातच होत असतं यांचं, त्या मीटिंग बैठका चालू आहेत. प्रश्न आता असा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दृष्टीने की ज्यांनी उडी मारून शिवसेना सोडून कॅबिनेट मंत्रीपद मिळवलं गेल्या वर्षी, त्या दीपक केसरकरांचं मंत्रीपद टिकेल काय, हा मुद्दा क्रमांक 1. आणि दुसरा मुद्दा की सिंधुदुर्ग जिल्ह्याला कोण नवा पालकमंत्री मिळेल काय, हे का म्हणतो कारण की आता जेव्हा अजितदादा हे राष्ट्रवादी सोडून किंवा फोडून, आणि ते आता दावा करतात तेच राष्ट्रीय अध्यक्ष आहेत, ते जेव्हा उपमुख्यमंत्रीपदची शपथविधी होता तेव्हा हे दीपक केसरकर, जे वर्षापूर्वी अजित पवारांनी कसा अन्याय केला, निधी वाटपामध्ये तत्कालीन शिवसेनेच्या आमदारांना कसं 16%च निधी मिळत होता आणि भरभक्कम राष्ट्रवादीच्या आमदारांना मिळत होता, त्यावेळेला खलनायक ठरवलेल्या अजितदादांना शुभेच्छा द्यायला हातात पुष्पगुच्छ घेऊन लाचारी करत धावत होते. म्हणजे आता प्रश्न आहे की ते पुन्हा या शिवसेनेतून पुढे उडी मारून भाजपमध्ये जातील काय, असे सगळेच प्रश्न आहेत. हे मी का म्हटलं यांचं मंत्रिपद टिकेल की नाही, कारण आता असं दिसतंय की आधी म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आणि त्याच्याबरोबर इतर 9 हे त्या शिंदे गटातल्या शिवसेनेचे जे मंत्री झाले त्यांची मंत्रिपदं काढून घ्या आणि नव्या 9 लोकांना द्या, असं शिंदे गटातच जोरात हे काहीतरी बोलणं चालू आहे, भांडणं चालू आहेत, वाद चालू आहेत, प्रकरण अगदी धक्काबुक्की आणि मारामारीपर्यंत गेलं असं जनता तरी ऐकू नये. खरं खोटं आम्हाला माहिती. त्यामुळे प्रश्न असा आहे की शिंदे गटातले हे जे आत्ताचे मंत्री आहेत, उदय सामंत असतील, दादा भुसे असतील, दीपक केसरकर असतील किंवा ते शंभूराज देसाई असतील, आता हे सगळे टिकतील का पुन्हा नवे येतील? कारण भरत गोगावलेंपासून ते सगळेच लोक म्हणतात आम्ही आता मंत्री होणार. अरे पण 14 मंत्रीपद आहेत, त्याच्यात राज्यमंत्रीपद जास्त आहेत.
म्हणजे 7-8 कॅबिनेट असतील, बाकी राज्यमंत्री पद आहेत आणि 43वर संख्या जाणार नाही. मग या सगळ्या गदारोळात दीपक केसरकर मंत्री म्हणून टिकतील काय? नंबर 1. दुसरी गोष्ट, आता जे पालकमंत्री आहेत या जिल्ह्याचे, त्यांना अजून 1 किंवा 2 जिल्ह्याचा पालकमंत्रीचा अधिभार आहे. म्हणजे काही मंत्री तर 4-4, 5-5 जिल्ह्यांचे पालकमंत्री आहेत. मग पालकमंत्री पण बदलतील आणि या सगळ्याच गदारोळात जनता राहिली बाजूला. जनतेचे प्रश्न प्रलंबित, ते सोडवत नाहीये. रात्री अपरात्री, जास्त अपरात्रीच मीटिंग चालू आहे आणि विस्तार कसा व्हायचा, काय करायचं हे चालू आहे. कारण येत्या सोमवारपासून पावसाळी अधिवेशन आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.